गणपती बाप्पा मोरया। मी वंदना, वंदना का खाना खजाना मध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते। मग चला वळूया रेसिपीकडे। आज आपण बाप्पांसाठी गव्हाच्या पिठाचे चवीला अगदी मावासारखे लागणारे मोदक बनवणार आहोत। हे मोदक घरी उपलब्ध असलेल्या साहित्यात आणि अगदी कमी खर्चात बनवून तयार होतात। व्हिडिओत पुढे वळण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन सोपी रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका हां। चला तर मग बाप्पांचे आवडते मोदक बनवायला सुरू करू। यासाठी मी इथे 1 वाटी गव्हाचे पीठ घेतले आणि 1.5 चमचा रवा घेतला आहे। त्यानंतर याला छान परतवून घेऊया 1 ते 1.5 मिनिटासाठी। त्यानंतर 3 मोठे चमचे तूप घेतले आहे। जर तुम्हाला तुपाचे प्रमाण वाढवायचे असेल तर वाढवू शकता। आता याला छान तुपात लाल येईपर्यंत परतवून घेऊया। असा रंग येईपर्यंत गव्हाचे पीठ छान भाजून घ्यायचे, म्हणजे याचा कच्चेपणा निघून जातो। आता यामध्ये थोडे मगज बी टाकून घेऊ। त्यानंतर बदामाचे काप, त्यानंतर काजूचे काप, नंतर किसलेले खोबरे टाकून सगळे मिश्रण एकजीव करून घेऊया। याला पुन्हा 1-2 मिनिटांसाठी छान परतवून घेऊ। नंतर यामध्ये 1 वाटी दुधाची साय टाकून घेऊ, फ्रेश क्रीम, त्यानंतर 1 मोठा चमचा मिल्क पावडर टाकून घेऊ। मिल्क पावडर जर नसेल टाकायचे असेल तर नका टाकू, काही हरकत नाही। साय आणि मिल्क पावडरनी हे मोदक मऊ आणि लुसलुशीत बनतात। आता या पिठामध्ये साय व्यवस्थित मिक्स करून घेऊया। त्यानंतर अर्धी वाटी पिठी साखर घालून घेऊ। तुम्हाला जसे गोड पाहिजे त्यानुसार तुम्ही साखरेचे प्रमाण कमी जास्त करू शकता। आता मिश्रण थंड व्हायला वेगळे काढून घेऊया। जर मिश्रण कोरडे वाटत असेल तर थोड्या दुधाचा छिटा मारून घ्या। आजची विशेष टिप म्हणजे अधिक काळ तूप टिकवायचे असेल तर तूप स्टीलच्या भांड्यात ठेवा, त्यामुळेच तुपाचा स्वाद आणि रंग बिघडणार नाही। त्यानंतर यामध्ये थोडी वेलची पावडर घालून घेऊ। आणि शेवटी मिश्रण थंड झाल्यानंतर किशमिश टाकून घेतले आहे। आता सगळे एकजीव करून घेऊ। आता मोदकच्या साच्याला थोडे तूप लावून त्यामध्ये मिश्रण भरून घेऊ। अशा प्रकारे मिश्रण चांगले दाबून भरून घेऊ, जेणेकरून आपले मोदक फुटणार नाही। तुम्ही बघू शकता आपला मोदक किती छान बनून तयार झाला आहे। अशाच प्रकारे आपण सगळे मोदक तयार करून घेऊया। प्रत्येक वेळेस तूप लावायची आवश्यकता नाही, फक्त पहिल्यांदाच तूप लावून घ्या। लक्षात असू द्या की दुधापासून तयार केलेल्या व्यंजनामध्ये ते मिश्रण थंड झाल्यावरच किशमिश टाका, गरम याच्यामध्ये किशमिश टाकू नका। हे मोदक खायला खूप छान वाटतात। त्या 10 दिवसात तुम्ही एकदा तरी बाप्पांसाठी हे मोदक बनवून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा की कसे झाले।
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.